नमस्कार, माझे नाव वर्षा राजेंद्र जाधव. आज 15 ऑगस्ट आहे, आपल्या भारताच्या स्वातंत्र्याचा दिन. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आपल्या भारत देशाला 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिश राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही, तर लाखो स्वातंत्र्य सैनिकांनी त्याग, बलिदान आदी संघर्ष करून ते मिळवले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लोकमान्य टिळक आणि झाशीची राणी अशा असंख्य वीरांनी आपले आयुष्य मातृभूमीवर अर्पण केले. आज आपण मोकळ्या आकाशाखाली अभिमानाने झेंडा फडकवतो, राष्ट्रगीत गातो. हे त्यांच्यामुळे शक्य झाले. आपल्याला केवळ स्वातंत्र्याचा आनंद घ्यायचा नसून त्याच्या मागील बलिदानाची जाणीव ठेवून देश सेवेची शपथ घ्यायला हवी. तेच मी माझ्या भाषेची शपथ. जय हिंद, जय भारत.